पाया पड पाया याच्या मी एवढे असताना बघलेलो तेव्हा एकदम तरुण होते. कोण हे हे हो. म्हणजे आता म्हातारे झाले बोलते आता नाही नाही आज म्हातारे झाले बोललो नाही. मी तर तेव्हा तरुण होते म्हणजे आता म्हातारे तेव्हा झाले. तरुण म्हणजे काय नाही कळणार. माहितीये काय? तू पण तेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तू तरुण होतीस. तुझा कपाळ हलके हलके जूजबा पाळण्याचा केळणा. पुढे पुढे माझा माझा वेगळा आहे हा हा बरोबर पुढचा बोल. सांगलास की मी सारखं पुन्हा मग मध्ये कशाला हे हा परत मी म्हणत नाही. 1 2 3 हा हलके हलके जो जबा पाळण्याचा खेळणा पाळण्याच्या खेळ फिरतो खेळणा हलके जो फिरतो खेळणा. मस्त मस्त बाळा जो जो रे बाळा जो जो रे पाळण्यात रे बाळा. आता पाळलंय, आता विचारलंय मी ना आता विचारलं. हां तर मंडळी आता आम्ही चाललो पुणग्याकडे यांका दाखवूचा पुणग्या बघूचा पुणग्या बघल्यानी फक्त त्याचा घर बीर दार सगळा बघून येणार. तू दाखव तुझा तोंड तू बघ. तुझा दाखवतोय माझा दोघ बघून कंटाळ येते माका दूर दूर. पाटात पाणी काय तकडे धरणार तुमका नेऊचे पाणी काय पाटाचा पाटाचा पाणी गेला. हो काय बो वाटता बाबा बाबा बाबा. हे रतांबी बितांबी दाखव त्यांना. हेंका तुमका रतांबे माहिती आहे? मी आंबेच खात नाही रतांबे काय करू. कशाक नाही खा अरे आवडतच नाही. वाळका येतं वाळका नवा पहिल्यांदा भेटलंस तू आंबे नवा आणणार. ना इकडे भूषण थोडस कच्च असतं ना त्याचं पूर्ण direct खायचं. याला तो आमचेच उडूक लागलो. तो बघ शूट करता तिकडे. नवीन ब्लॉगर इलो ह्यो बघा. ह्यो गपचूप आमचेच व्हिडिओ काढता. भारी आहे. ह्या पाण्यात नाचाल तुम्ही. हे बघा पटाक पाणी किती आहे. उडी मारा. तेच बोलते आणि पुण्याकडे जाता. हा पुण्य आता त्यांच्याकडेच हा. पडले तू थांब जरा. अरे ह्या बाबा त्या डेंजरच आहे कोणता. अरे बाबा पडले आता. ही आमची टीम हा. ही तुझ्या ह्याच्यात हे आमच्या टीम मधले. ही आणि बाकीची म्हणजे खादाडी होती तुझ्यात. नाही नाही खादाडी नाही. मेंदू आहे त्यांका तेवढं हा मग तुम्ही ढळ सगळी त्यांका जडतं की ना. हाय, चला या निसकी मग. ए थांबा ए इकडे आल्यावर एक काम करायचं असतं आपल्याला. 2-3 सगळ्यांनी एकत्र या लवकर या पटकन. 1 2 3 म्हटल्यावर गो पुण्या मोठ्याने बोलायचा. एक रेडी पुण्य घ्या पुण्या. नाही तर मुनिया माणसं 2 3 परत जोगलवाडीतली येते धाव. यांका तर पाटल्या रान पुढच्या दारात ना असे यावा. हल्ला चल. हो तू लयच वळवळा. अरे बाबा ती बघ आता मंडळी सगळी पुण्याकडे इलेली या. चालंग नाही ग बाय सार चालंग गाणं मिस केलं ना पटकन. चार्जिंग कमी आहे आधीच. चार्जिंग कमी आहे. चार्जिंग कमी आहे. पटाक चल पटकन. तरी 22 झाली. हा मोठा हा बोल. हलके हलके जूजबा पाळण्याचा खेळणा. पुढे माझा वेगळा आहे हा हा बरोबर पुढचा बोल. सांगलास की मी सारखं पुन्हा मग मध्ये कशाला हे हा परत मी म्हणत नाही. 1 2 3 हा हलके हलके जो जबा पाळण्याचा खेळणा पाळण्याच्या खेळ फिरतो खेळणा हलके जो फिरतो खेळणा. मस्त मस्त सुरुवात झाली आहे. मारे टोपी. अरे हो कॅमेरा घेतो तेव्हा तो
आता विसरलं पहिली ऑर्डर होती तू काय याची बारशाची ऑर्डर तुझ्याकडे होते पाण्यात घालूची. हा जेव्हा चायनीज शेंगे खावा पुण्या नेमका चायनीज शेंगे दिले ना खावा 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 कुठलं शेकायचं? काय चायनीज. मग काय बोला? चाय आणि शेंगे हे आमच्या पूनमताईचं घर आणि ही पूनमताई ही याला आत्ता ती ह्याला असते अमेरिकेत ते ते आज तुम्हाला कशी काय अपॉइंटमेंट घेऊची लागतात रत्नांबे गेलेत पाडूको ते जाणार ते तसा इथला योगातला कधी येत नाही काय नाही, एवढी माणसं गोळा करू होती चल पाडून चालूया गेले ते येते पण पाठ्या पैसे फुलावर दिसले नाही बा दिसतंय मग ही आता चाय आणि शेंगे दाबून खावा शेंगे अगो एवढी पाहुणी येली घराकडे एकदा तरी त्यांना हाक मारलंस काय हो खैसून येलास कस नाही ती पद्धतच नाही ना पाणी बिनी लांब जाम लांब राहला पाणी चाय तर पुणग्या बघित पण काय खैसून येलास काय विचार जेवून पद्धत नाही ना तुझ्याकडे हा एवढा साधा बोळा हो हा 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 टाक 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 ह्याच्यात टाक नाही ना घे उघड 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 हा टाक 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 पॉम ती बघ चिडवते काय मला पकडणार पकड धाव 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 पकड डायरेक्ट ड्रेसवर उडी मार उडी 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 च्या पकडले जवळ जवळ आलेली काय तुला फायदा उलटी जा तशी पटकन पटकन उलटी जा उलटी चिडियर चढता हेच राहतंय म्हणता डोरा आता राहणार रवशी रवशी त्याका तू जास्त जवळ केलंस की डोक्यावर चढणार आता थोड्या वेळ थांबता हा आंबे बिंबे तोडून ते पुण्याचे आंबे बघ काय धरलेत ते हे आहेत तोड काय करत तोडू नका ठीक बघ कसं आहे कसं आहे बघ. हा, ढीग पकडतो. हा, फक्त पकडा. वड नको वड वड हूं का रागान बघता हूं गाडी. ताबक तकडनं बघता ताबक तमारी तू काही हाक मारत नाही पण ह्या गोष्टीकडे लक्ष असतं कोण काय खय चोरता याच्याकडे बारीक लक्ष असतं घेऊन जातो 2-4 तेवढी हवी आता मोठी या त्यातून मला मारली होती तर मला त्याच्या पोटावर मारायचा गुच्छ मारायचा कसं करणार त्याला ना बूम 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 त्याला तला तला गो इलेली पाहुणी चलली गो तरी त्यांका हाक नाही मारलं थांब काय खय तू बिझी अरे मालक निरोप सांगतोय इलेली पाहुणी घराकडे चलली रिटर्न तरी त्यांका हाक नाही मारलं गो पुढे चलो पब्लिक चलो हे पुणग्याचे फणस बघा खाऊची पानं आहेत ती काळी मिरी आहे ती हा मला पण तेच होतं तिकडे खायची पाण्यात ती काळी मिरी आहे. हा, ब्लॅक सोना. ब्लॅक पेपर. ब्लॅक सोना इथे बाबा. हे कुठे आहे त्याचं? बिया कुठे आहे? आता धरलेली नाही आधी हा, हे सर्व तेच आहे. एकदम ठीक आहे तर मित्रांनो आता या सगळ्या फलटणका घेऊन इलाव आग्रात इलाव म्हणजे मीच इलोय आणि बाबलो गेला पिंक्या आणून पिंक्या येता वयुंडातला तेका आणून गेलो आणि मी ह्यांका घेऊन जरा फिराक आणलं त्यांका आग्रात काय काय फणस आंबे काजू रतांबे ह्या सगळ्या दाखवू मी पाटातून
लेफ्ट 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 मारा खाली खाली उतरा नारांना लेफ्ट पुढून तो आंबा काहीच बघायचं ना आंबा ही इथून आमची ही वाडी सुरू आहे. वाडी ही बाग बाग हा बाग सुरू ढकल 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 दादालाच घेऊन पडतो काय मरेंगे तो साथ में मरेंगे एकमेकांना धरू नका एकीने फेकला दुसरी खाली ती बोलली आहे मरेंगे तो साथ में मरेंगे काय करताय तुम्ही कसला कसला काय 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 काजी काजी भेटतायत काजी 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 चोरतात बघा पडलेल्या भेटल्यात आम्हाला चोरत फिरत नाही आम्ही आहेत बघ इथे आपला व्हिडिओ बघ काजी चोरूचं काम चालू आहे चोरायची जात तर पूनमची चोरी आहे आम्ही पूनमची चोरतो काजू मध्ये मध्ये या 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 त्याच्या स्वतःच्या आहेत ना म्हणून काळजी पूनमच्या चोरा माझ्या चोरू नका मुंबईवरून आलो याचा अर्थ असा नाही की लोकांच्या काळजी चोरून आपण जायचं असं नाही अरे मजा मेहनत असते असते. मजा असते मजा काय आम्ही तेव्हा चोरल्या मग चोरले असा मोठा झाला डायलॉग मारतोय आम्ही भरपूर चोरल्या आम्ही कलिंग नाही चोरली आम्ही लोकांची आंबे कलमाचे आंबे पण चोरले लहान होतो आम्ही आणि मुद्दामून आहे ना लोकांचे नाव हे फणस ना उतरून घालायचो खाली आणि फोडायचो खायचे नाहीत फक्त फोडायचे एखादा खायचा आणि बाकीचे वांडर तुम्ही वांडर तुम्ही वांडर नाही आम्ही ना प्रॅक्टिस करायचो वरून खाली उतर लहान होतो ना तेव्हा वरून खाली उतरवायचं म्हणजे मग आता चढ हे या झाडावर आता काय आता दाखवली पाहिजे अरे हा बघ घेऊनच फिरतो फणस अरे बाबल्याक मागे काढलं तू हळू हळू अरे काल पडलाय तो दिवसभर झोपून राहिलाय किलोभर तरी निवडा 120 रुपयाचा भाव आहे मस्त भाजूया चला हे चला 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 चोरीचा माझ्यावरच येणार सुरुवात तर तुम्हीच केलीत ना हे बाय पडशील तिकडनं इकडून चाल इकडे चल देणार देणार वर आल्यावर देणार हे अजून पुढे पण आहेत काजू ते बघ काजूची बाग आहे त्याच्यात पण किलोभर आहेत तरी काढती राहू दे चल गेल्या टायमाक आम्ही पुणग्याची काजी चोरलेला आता आमचेच होत नाही तर परत कमेंट करशाल परत काजी चोर गेले या आमचेच काजी होत ती पडेल हिला भीती भीती वाटत नाही हा काजू चोरीले बघा मुंबईतले काजू चोर मुंबईतून काजू खाल्ले तू किती वेळा काजी चोरले मी नाही आता कॅमेरा समोर नाही थांबायचं सांगायचं चल सांगायचं असतं. आले सगळं सांगायचं असतं नाही ले सांग नाही नाही हे संपली काही झाडी ते काजूची झाडं नाही आता चल पान चोर हा घे घे दोन घे काय हरकत नाही व्हिडिओ या पानांचा तो काजी ठेवा ते. बस ना किती तोडते बस झालं हे बरोबर त्याचे हे कर ते फुकट मिळालं की पटापट ते बघ हे मुंग्या तिकडे चावतील ते ती बघ हातालाच आहे हाताला आहे. झाड लाल मुंगी किती टाकले पाव किलो आपल्याला होतील पाव किलो हे बाबा सोय झाली चालण्याची. आपण काय टाकले कोण पडला कोण पडला चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपली नारिंगातली ट्रिप झालेली आहे आणि आता आम्ही परत चाललो दाभोळ्यात आम्हाला येऊन इथे जवळपास 4-5 दिवस झाले आणि तेव्हापासून मागे लागले नारिंगात कधी जायचं पण मी एकदा येऊन गेलो पण आधी मध्ये आता 2-3 ठिकाणी जाणं झालं त्यामुळे वेळ नाही मिळाला म्हणून आज त्यांना घेऊन आलो इथे अजून 2-3 जण राहिली आहेत ती अजून दाभोळ्यातच आहेत ए पुणग्याचे फणस बघ केवढे आहेत ते धरले बघ काय आहेत ते पण काय आहे रसाळ आहे की कसला आहे माहित नाही रसाळच असतील काय हा कापा आहे की बरं काय ते सांगा हा कापा आहे कशावरून त्याचे जे काटे आहेत ना त्याला ना खाली असं बॉर्डर आहे बघ. हा आणि बरके असतात ना, त्याला असे डायरेक्ट काटे असतात मग हा काय हा कापा आहे हा थांब काय घे कसलो हायो जितम त्यासाठी कापून बघावं लागेल हा बरोबर प्रूफ त्यासाठी घेऊन जावं लागेल त्यासाठी काढावं लागेल पहिला आधी असं नसतं ते कधी कधी उलट होतं कधी कधी हायब्रिड असेल ना तर ते दोन्ही असतात कापावर रसाळ मिक्स अभी पलटी खालाय तंदुरी करूच्या चिकन तंदुरी
लोक कोंबडी पण घेऊन जाऊची का मग भाऊजी? ती बघ पिशवी आहे ना. हो चला बाय बाय. इथे लाकडाची काय ती काढू ती घेऊन जा त्याची कशी हवी ए ही जळणार काही तशीच होत आमच्याकडे असली नको अशातली दे कशातली अशातली तशातलीच होत असं काय काढून दे चल. काय तुझा डोका फिरला पिंक्या येईल आता बघ हा हा भेटलाच नाही का मग काढून दे चाम. हे पिंक्या काय पिंक्या अरे या बघ बाबा बरोबर. या तुम्ही ओवळे आता किती दिवसांसाठी मग आणि ही चिल्लर पाया पडतो पाया याच्या मी एवढे असताना बघलेलो तेव्हा एकदम तरुण होते. कोण हे मग हे हो म्हणजे आता म्हातारे झालं बोलते आता. नाही नाही आज म्हातारे झालं बोललोय मी. तर तेव्हा तरुण होते म्हणजे आता म्हातारे झाले. तरुण म्हणजे तुला काय नाही कळणार माहितीये काय. तू पण तेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तू तरुण होतीस. तुझा कपाळ हे वरचा बघ. हे बघ हे पण नाही ते पण अजून घे असं असंच काहीतरी बघ अजून. असंच काहीतरी म्हणजे असंच काहीतरी. हे बघ हे याच्यात दे. याचं बन ते बघ तो तिथे ठेवलाय तो. नाही हा नाही हे नको फणस नको. वासो ठीक आहे बाबा, ह्यो वासो ठीक आहे. हा वासो बघ तसं. बाबा आपले ह्याचे. हा, चला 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 चला. कधी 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 मुंबईला झाल्या गेल्यावर बघू आता कुठे डेट देऊ नको परत. डेट नाही देत आहे पण येणार येते मी. तुझं माहिती आहे तू आता तू एवढ्यात हातात गावणार नाही पावसाशिवाय. आता ऐसून परत दुसरीकडे जाऊचा परत दुसऱ्या आता बुधवाड्यात जाऊचा संध्याकाळी. फिरती काढीत राहतो आता हो, पण येते मी. तू आलीस हेच. चला बाय बाय. ए काका या बयारी काका तेव्हा ते बाहेर झाले बघ त्यांना ऐकायला येते का बघ. मोबाईल ठेवा तो हात मारता चला राजाचा हात धरलेला चष्मा कानात एक मशीन. एका भेटला म्हणजे मोबाईल म्हणजे? नंबर देऊ सगळे बाबूचे. होय त्याच्या होय डोक्यात घा हा दे एक पिशवीत टाकून ठेव. हा दे कधी पण बदला घेऊन काय फिरायची बदला काजरीच्या. डोक्यात घाल. झोपताना पण ठेव. होय चल चल चल. झोपताना. ए चला बाय बाय. चला, बाय बाय. हा, ते काय नाही अरे ह्या कोणाच्या डोक्यात ठेवू सांगलं तर आपल्या डोक्यात ठेवतात त्याच्यात मग काय नाही त्याच्या पण घालते चल. त्याच्या नको घालू तू आणि काय तू म्हणजे काय तू म्हणजे त्याचे काय तू माय तुझे. चला ही चालली आता खरी चाललास आता काही फिरतीये तुमची ही फिरतीये ही चालीवरची भेट आहे यांची. चालीवरची ही शालम, मोठी झाली शालम. भेट. चला रे बाय बाय. सोनी बाय. या लवकर नीट जा आणि नीट या. चला. तो बाय येऊ नाही हा येऊ नाही करीत आहे. तुम्ही मला मानता तुमका रे काय सांगा. ए साक्षी कुठे आहे. साक्षी एका गेला धूक गेला हे गट्टू लट्टू खाते दोघे जण. साक्षी खय होत तू एक फक्त एक दाना. बाबांना विचार आम्ही आवाज देऊन गेलो तू नव्हती. बहिणीला विचार पाहिजे. मला वाटतं तू कुठे कामाला गेलेस ना. विचारतो लोक हात मारले म्हटलं गिला काढलं तर मागं काय देखवलंच नाही तो. बाय की चल. बोललो ए बाय हा जर राग हे चल. तर चला मंडळी व्हिडिओ आणि सगळी गेली मावशीची मुलं वगैरे होती आणि सगळी जण आता गेली जाऊ फिराक गेली ती. तर चला आपण इथे पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.